सूर्याष्टकम आज आपण सूर्य अष्टक याविषयी माहिती घेणार आहोत रोजगार पाण्याविषयी रोजगार मिळण्यासाठी मनासारखी नोकरी मिळण्यासाठी सरकारी नोकरी असेल आणि ती मिळण्यासाठी अडचणी येत असतील तर हे सूर्याष्टक रोज ऐका नक्की तुमच्या या अडचणी दूर होतील तर चला सुरू करूया आदिदेव नमस्तोभ्यम प्रसीद मम भास्कर दिवाकरं नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यं महाशूरं ब्रह्माविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृन्हितं तेजपुञ्जं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्धूकपुष्पसङ्काशम् हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजःप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् इति श्रीशिवप्रोक्तं सूर्याष्टकं सम्पूर्णम् सूर्याष्टकं पठिन्नित्यं गृहपीडाप्रनाशनं अपुत्रो लभते पुत्र धनवान भवे हे सूर्याष्ट अत्यंत प्रभावी आहे ज्याला मुलं होत नाहीत जो दारिद्र्य आहे ज्याच्या घरामध्ये कायम पिढा आहेत घरातल्या पिढा असतील दारिद्र्य असेल निपुत्रिकपणा असेल या सगळ्या दोषांचं निराकरण करणारं हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे कृपया आपल्याला विनंती आहे रोज हे स्तोत्र ऐका चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद